साधारण स्थितीत देखील 4 ते 5 लाख रुपयांचं उत्पन्न मिळवून देणारं आंबा हे महाराष्ट्रात सध्या चांगलं आणि सोपं पीक असल्याचं मत डॉक्टर भगवानराव कापसे यांनी व्यक्त केलं. महाकेशर आंबा बागायतदार संघाच्या वतीनं दिनांक 30 आणि 31 मार्च रोजी बीड, सोलापूर, सांगली जिल्ह्यात शिवार फेरी तसंच मार्गदर्शनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या 2 दिवसीय दौऱ्यात गटशेतीचे प्रणेते आंबा संशोधक तथा महाकेशरचे उपाध्यक्ष डॉक्टर भगवानराव कापसे यांचं केशर आंब्यासंदर्भात महत्वपूर्ण आणि सविस्तर असं मार्गदर्शन ठेवण्यात आलं होतं. या दरम्यान त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील जवळा या गावातील राजू आगमरे यांच्या आंब्याच्या बागेला भेट देऊन पाहणी केली आणि समाधान देखील व्यक्त केलं. यावेळी त्यांनी राजू वाघमारे यांच्याशी सविस्तर अशी चर्चा करून त्यांनी केसर आंब्याविषयी योग्य ते मार्गदर्शन केलं. दरम्यान इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्याशी संवाद साधताना डॉक्टर भगवानराव कापसे यांनी केशर आंब्याचं एकूणच महत्व स्पष्ट करताना केशर आंब्यानं हापूस आंब्याची बरोबरी केल्याचं सांगितलं. यांना 9.5 ते 9 लाख रुपये एकरी या 7-8 दिवसात मिळणार हे सगळ्यांनी पाहिलेले. सगळ्यांनी पाहिलं म्हणजे जे व्हिडिओवाले जे आता रेकॉर्ड करायला लागले हे वाघमोडे जे हे स्वतःसुद्धा आंब्याचे मोठे बागायतदार आहेत. त्यांचा आंब्यामध्ये फार इंटरेस्ट आहे. त्यांनी आम्ही हे सगळ्यांनी हा बारकाना एक एक फळ मोजून सर्वे केलेला आहे. अशा प्रकारचे बागा जर कधी असं 5 लाखाच्या वर उत्पन्न जायला लागलं तर माझा एक म्हणजे गॅरंटी आहे की हे द्राक्षाला मागे टाकणार आहे. आणि द्राक्षाची आता या 2-3 वर्षापासून आपण पाहतात फार मोठ्या प्रमाणात हेळसांड होतात. पाऊस उशिरापर्यंत चालतो त्यामुळं पहिली छाटणी जी असते ऑक्टोबर छाटणी त्यावेळेस डिस्टर्ब होतो. फळधारणेमध्ये पाऊस चालू राहतो. बागा सांभाळता सांभाळता नाकीनऊ येतात. इतकं करून लोकांच्या बागा मार्केटमध्ये आल्या की या वर्षी 10 रुपयापासून भाव सुरू झालेला आहे. 10 रुपये किलो फक्त. सध्या महाराष्ट्रात आंबा हेच अधिक उत्पन्न देणारं चांगलं आणि सोपं पीक असल्याचं त्यांनी म्हटलं. द्राक्षांच्या तुलनेत आंबा पिकाला कमी मेहनत असून साधारण स्थितीत देखील कमीत कमी 4 ते 5 लाखांचं उत्पन्न आंबा पिकातून मिळतं असं सांगून केशर आंबा उत्पादनातील अतिउच्च तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या दारी आणण्याचा आपला प्रयत्न असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. माध्यमातून मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे मार्गदर्शन करत आम्ही फिरतोय. महासंघाचे संचालक आम्ही दौरे काढतो. आता हे दौरे एवढे एक्सटेन्सिव्ह असतात आणि महिन्या 1.5-1.5 महिन्याला दौरे काढतो. आतापर्यंत आम्ही जवळपास 16-17 वेबिनार घेतलेले. वेबिनारला फुल प्रतिसाद. काही वेबिनार हिंदीत घेतले. पूर्ण इंडियातून महाराष्ट्रातून मराठीतल्या इतका मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळून आम्ही ह्या केसर महाकेसर आंबा बागायतदार संघाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन अति उच्च तंत्रज्ञान हे देण्याचं काम करतोय. मी फक्त इथं आता मोठेपणा सांगत नाही. आंब्यासाठी मी अर्धं जग फिरलोय. जगातली जी टॉपची टेक्नॉलॉजी आहे ती टेक्नॉलॉजी आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या दारी आणून देणं हे काम आम्ही महाकेसर आंबा बागायतदार संघाच्या माध्यमातून करतोय. दरम्यान राजू आगमरे यांनी आपल्या आंब्याच्या बागेबद्दल अधिक माहिती देताना सेंद्रिय पद्धतीनं ही बाग फुलवली, एकरी 5 टन आंब्याचं उत्पन्न घेण्याचा आपण प्रयत्न केला असं त्यांनी स्पष्ट केलं. साधारण 4 वर्षापूर्वी इथं कुई 4 कुया एका ठिकाणी टाकल्या. त्या 4 कुयामधून एक तरी कुई वरती आली, एक तरी झाड त्याचं आलं आणि आल्यानंतर मला लोकांनी वेड्यात काढलं की बाबा हे काय करायला लागलाय तू इथं असं. मग मी ज्या वेळेला आता लोक बघायला येतात 1 वर्षानंतर त्याला कलम बांधलं. कलम बांधल्यानंतर आज तुम्ही सगळ्यांनी महाकेशरची टीम गेली 1 तास 1.5 तास झालं बागेमध्ये फिरायला लागले. सगळ्या बागेचा सर्वे केला आहे. त्यांनी पण हे सगळं बघितलं आहे. बघितल्यानंतर ते पण एकदम खुश झालेत की बाबा जो काय प्रयोग केला आहे तो 100% इथं यशस्वी झालेला आहे. पाण्याची तर प्रचंड मोठी अडचण आहे. पाणी नाहीच म्हटलं तरी चालेल. अगदी 1 तास 2 तास पाणी फक्त आम्ही इथं सोडतो आहे बागेमध्ये. आणि साधारण 1 टन 5 टनाच्या आसपास हे जो उत्पादन मिळेल अशी आशा आहे. आणि साधारण दर 175 रुपयानं 2-3 व्यापारी येऊन मागून गेलेत. 2-4 दिवसामध्ये आंबा कटिंगला आलेला आहे आणि तो कटिंग होईल साधारण 175 रुपये किलोप्रमाणे. पण आम्ही अजून जास्त पैसे मिळतात का ह्याच्या प्रतीक्षेत आहे.
पाण्याची अडचण आणि इतर आव्हानांवर मात करून वेगळा असा प्रयोग करण्यावर आपण भर दिला, ज्याला चांगलं यश मिळतंय असं देखील ते म्हणाले. या प्रसंगी महाकेशरचे अध्यक्ष सुशील बलदवा, सचिव पंडित लोणारे, विश्वनाथ दहे, शिवाजी उगले, द्वारकाभाऊ पात्रीकर, रमेश अहिरराव, नंदलाल काळे, बापूसाहेब भोसले, अंकुश कानडे, अशोक सूर्यवंशी, प्रकाश कापसे, रसूल शेख, त्र्यंबक पात्रीकर, अंकुश सावळकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती.